Good morning, students. Now our second period is math. In the math period, lesson number 3 is going on subtraction. In the subtraction, exercise 3.1 is over. I give you 2 examples of question number C. Question number C मधले मी तुम्हाला 2 प्रश्न जे आहेत ते होमवर्क साठी दिलेले होते. आता आपला पेज नंबर 49. पेज नंबर 49. काय 49 पेज नंबर वर सबट्रैक्टिंग बिगर नंबर्स. सबट्रैक्टिंग बिगर नंबर्स. आता आपल्याला 4 डिजिट्स नंबर ची सबट्रैक्शन करायची आहे, जी तुम्हाला खूप छान प्रकार येतात ते. हो ना, तुम्ही मला जे आंसर्स पाठवता ते व्हाट्सअप वरती, त्यावरून तुम्हाला छान सबट्रैक्शन करता येते, वजाबाकी छान येतात आहे. ठीक आहे, आपण डायरेक्ट एक्सरसाइज ला स्टार्ट करूया. वन एक्झाम्पल. ओके ठीक आहे, आपण एक एक्झाम्पल घेऊया त्यातलं. सबट्रॅक्ट 1320 फ्रॉम 2462. बघा, ज्यावेळी तुम्हाला असं एक्झाम्पल येतं त्यावेळी आपण कसं लिहायचं, ह्या दोन नंबर बघायचे. काय आहे 1320 आणि 2462, यातला कोणता नंबर तुम्हाला मोठा वाटतोय? ज्यावेळी असं एक्झाम्पल लिहिलेलं असतं तेव्हा एकच लक्षात ठेवायचं, हा जो फ्रॉम आहे, फ्रॉम या फ्रॉमच्या पुढचा नंबर जो आहे तो नेहमी मोठा असतो. मग पहिले तो नंबर लिहायचा 2462 मायनस 1320. समजलं तुम्हाला? मोठ्या अंकांमधून छोटा नंबर जो आहे तो सबट्रॅक्ट करायचा आहे तुम्हाला. आलं लक्षामध्ये? मग आपण जर असं लिहिलं 1320 मायनस 2462, इज इट पॉसिबल? नाही, कारण हा जो आहे हा नंबर छोटा आहे आणि हा नंबर मोठा आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण सबट्रॅक्शन करतो त्यावेळी बिगर नंबर जो आहे तो नेहमी वर लिहायचा असतो, आणि बिगर नंबर मधूनच मग स्मॉलर नंबर जो आहे तो आपल्याला सबट्रॅक्ट करायचा असतो, म्हणजे वजा करायचा असतो. चला तर मग आपण करू. कोणती प्लेस आहे ही? वन्स प्लेस, टेन्स प्लेस, हंड्रेड प्लेस अँड थाउजंड प्लेस. सो 2 - 0 हाऊ मेनी? 2 - 0 2. 6 - 2 4. 4 - 3 1. And 2 - 1 1. Very easy. Now exercise 3.2. You write today's date there. आज की डेट हमें उस पर डालनी है. कौन सी है वो डेट? आपको आज की जो डेट है वो आपको डालनी है. ठीक है, एक्सरसाइज 3.2. क्वेश्चन ए जो है हमें बुक में ही, टेक्स्ट बुक में ही सॉल्व करना है. तर यापैकी मी तुम्हाला तुमचे 4 एक्झाम्पल इथे घेणार आणि 4 एक्झाम्पल मी होमवर्कला देणार. चालेल? चला पहिला एक्झाम्पल, क्वेश्चन ए. क्वेश्चन ए फर्स्ट एक्झाम्पल 2000 फाइंड द डिफरन्स, म्हणजे फरक काढायचा आहे तुम्हाला. 2216 - 203. Very easy subtraction. 6 - 3 3. 1 - 0 1. 2 - 2 2 - 2 0. And 2 के नीचे कुछ नंबर है क्या? नहीं. So हमें वो वैसे ही लिखने हैं. So our answer is 2013. 2013. Because on the 100th place there is 0. We not say na 2013. 2013. Second example.
सेकेंड एग्जाम्पल 6978 - 1756. 8 - 6 - 2. 7 - 5 - 2. 9 - 7 - 2. And 6 - 1 - 5. 5222. Now 3, 4. थ्री एंड फोर ये जो है एक्सरसाइज 3.2 क्वेश्चन ए थर्ड फोर्थ ये दो एग्जाम्पल अभी मैं दे रही हूं आपको होमवर्क में. नाउ फिफ्थ एग्जाम्पल फिफ्थ वाला 9,657 - 4,248. Tell me, 7 - 8, 7 मधून 8 जाणार आहे का? नाही. मग ज्या वेळी 7 मधून 8 म्हणजे वरती जर छोटा नंबर असेल आणि खाली जर मोठा नंबर असेल तर आपण काय करतो, जो आता हा वन्स प्लेस आहे आपण टेन्स प्लेस कडनं काय करतो, हातचा घेत असतो, उसना घेत असतो, है ना. मग फायला आपण कट करून त्याच्याकडून वन इकडे घेणार आणि फाईव्ह मधून जर आपण वन त्याला दिला तर मग किती राहणार त्याच्याजवळ, फोर राहणार. मग ह्या सेवनला कट करायचं आणि वर लिहायचं म्हणजे झाले 17. मग 17 मधून 8 गेले तर किती राहिले, मी तुम्हाला वेगवेगळ्या मेथडनी शिकवलेलं आहे. किती राहिले मग 17 मधून 8 गेले तर करायचं आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. How many lines you cut? 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. So how many remaining? Kiti lines rahile? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 and 9. म्हणजे 17 मधून जर 8 गेले तर किती राहिले, 9 राहिले. 4 मधून 4 जातात का, 4 - 4? येस पॉसिबल. 4 - 4 - 0. 6 - 2 - 4. एंड 9 - 4 - 4 कितने आते हैं, 5. सो आवर आंसर इज 5409. नाउ सिक्स नंबर का एग्जाम्पल, सहावा एग्जाम्पल आपण बघणार आहे. 7854 - 4660. एंड जो 7 और 8 एग्जाम्पल है ये भी मैं आपको होमवर्क में दे रही हूँ. 7, 8 मीन्स क्वेश्चन नंबर ए के 4 एग्जाम्पल मैंने आपको होमवर्क में दिए है और 4 एग्जाम्पल आपले 4 एग्जाम्पल अपन इधे सोडून घेणार आहे आणि आपले 4 एग्जाम्पल मी तुम्हाला होमवर्कला देणार आहे. ठीक है, चला बघा मग आता. 4 - 0 हाउ मेनी, 4 - 0 - 4. 5 - 6 इज पॉसिबल, नो. सो वी टेक वन बोरो फ्रॉम 100 प्लेस. आपण एक हातचा घेणार आहे कुठून, 100 प्लेस मधून. मग इथे झाले 15. मग आपण इथून एक इकांच्याकडे दिलेला आहे टेन्स प्लेसला, म्हणून इथे किती झाले, 7. सो 15 - 6 हाउ मेनी, 15 लाईन्स काढायच्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. मग किती लाईन आपल्याला कट करायचे त्यातनं, 6 लाईन. 1, 2, 3, 4, 5, 6. मग आता किती राहिले, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
किती लाइन राहिली आपल्या 9 लाइन राहिल्या आता 7 - 6 किती राहतात 7 मधून 6 केले तर 1 एंड 7 - 4 3 सो आंसर इज 3194 मग क्वेश्चन ए मधले आपले चार एक्झाम्पल झालेले आहेत 1, 5, 1, 2, 5, 6 सो 3, 4 and 7, 8 आपको क्या करना है होमवर्क में इसको टेक्स्ट बुक में ही सॉल्व करना है और मुझे व्हाट्सएप पे उसकी इमेज सेंड करनी है अभी आपको नोटबुक ओपन करनी है क्वेश्चन नंबर बी जो है हमें नोटबुक में राइट करना है सो यू ओपन योर नोटबुक ऊपर लिखना है एक्सरसाइज 3.2 राइट टुडेज डेट आजची जी तारीख आहे ती तुम्हाला लिहायची आहे एक्सरसाइज 3.2 टाकलं पटापट लिहायचं मात्र आता जेव्हा आपण नोटबुक मध्ये एक्झाम्पल सॉल्व करतो त्यावेळी प्रॉपर आपल्याला बॉक्स ड्रॉ करायचे आहे तुम्हाला ठीक आहे एका पेजवर तुमचे 2-3 एक्झाम्पल बसले तरी चालतील पण व्यवस्थित आणि नीट नेटकेपणाने ते करायचे आहेत आपल्याला बॉक्स बघायचं कॅरीचं एक्झाम्पल असेल तर आपल्याला तिथे कॅरीचं करायचंय वरती एक बॉक्स सोडायचा आपल्याला चला क्वेश्चन नंबर बी त्यातला आपल्याला फर्स्ट सॉल्व करायचंय त्यांनी तिथे सूचना दिलेली आहे राईट इन कॉलम्स म्हणजे तुम्हाला कॉलम्स ड्रॉ करायचे आणि त्यात लिहायचंय अँड फाइंड द डिफरन्स आणि तुम्हाला काय करायचंय त्यांची डिफरन्स करायची आहे आता फर्स्ट एक्झाम्पल लिहिताना तसंच लिहायचंय 8695 - 495 काय करायचंय तुम्हाला वरती 2 ओळी सोडायच्या आहेत तुमच्या खाली आणि इकडनं पण जिथे तुमचा समास आहे ना तिकडनं पण तुम्हाला 2 ओळी सोडायच्या आहेत आणि मग प्रॉपर असा तुम्हाला बॉक्स टाकायचा आहे हां प्रॉपर असा तुम्हाला बॉक्स आता पहिला नंबर 4 डिजिट्सचा आहे म्हणून इथे 4 डिजिट्सचा टाकायचंय तुम्हाला बरोबर वन्स प्लेस टेन्स प्लेस हंड्रेड प्लेस अँड थाउजंड प्लेस माझ्या सोबतच करायचंय बेटा वन्स प्लेस टेन्स प्लेस हंड्रेड प्लेस अँड थाउजंड प्लेस आणि वरचं जे आहे ते कॅरीसाठी सोडायचंय 8695 - 495 कारण इथे सेकंड प्लेसला 1000 प्लेस दिलेली आहे का त्यांनी नाही म्हणून आपण फक्त 100 प्लेसला लिहायचे हां 5 - 5 पॉसिबल येस सो 5 - 5 0 5 - 5 0 9 - 9 0 6 - 4 सहा मधून चार गेले तर किती राहिले 2 आणि 8 च्या खाली काही आहे काहीच नाहीये म्हणून ते तसेच येणार ज्यावेळी आपण नोटबुक मध्ये सॉल्व करतो त्यावेळी स्माइल फेस करून तुम्हाला आन्सर लिहायचं आहे 8000 कॉमा द्यायचा अँड 200 दिस इज द आन्सर ऑफ द सबट्रॅक्शन नाऊ फर्स्ट वालं घेतलं आता आपण सेकंड वालं करणार आहे काय आहे सेकंड एक्झाम्पल 7944 - 1004 प्रॉपर कॉलम ड्रॉ करणे हे कॉलम आपको प्रॉपर ड्रॉ करणे हे वन्स प्लेस टेन्स प्लेस हंड्रेड प्लेस थाउजंड प्लेस त्याच्या खाली जो कॉलम आपण करणार आहे तो कॅरी देण्यासाठी आपण आखून ठेवणार आहे 7944 - 1004 व्हेरी इझी सबट्रॅक्शन हियर इज नो नीड टू कॅरी कॉलम बट वी ते आपल्याला सवय झाली पाहिजे म्हणून आपण सोडतो 4 - 4 0 4 - 0 4 9 - 0
9 and 7 minus 1, 6. So answer is 6,940. ठीक है, next 3 number 3, 4, 5, 6. okay, 3 number मैं homework में देने वाली थी, but third number का हम यहाँ पे solve करते हैं. हो गया लिखना, very easy subtraction. third वाला example अभी 5,432 minus 4,321. आपको कॉलम ड्रॉ करना है बेटा. 5,432 minus 4,321. 2 minus 1, 1. 3 minus 2, 1. 4 minus 3, 1. And 5 minus 4, 1. The answer is 1,111. Now, 4, 5 and 6. 4, 5 and 6. ये मैं होमवर्क में दे रही हूँ. क्वेश्चन बी. टाइम है हमारे और 2-3 हो जाते हैं. ठीक है, बाद के लास्ट के जो है वो मैं आपको होमवर्क में दूंगी. फिर फटाफट लिखना है आपको. फोर नंबर का 1,586 minus 1,585. Very easy subtraction. 6 minus 5, how many? 1. 8 minus 8, 0. 5 minus 5, 0. And 1 minus 1, 0. So answer is only 1. Kya aaya hai hamara answer? Only 1. Aise 0, 0, 1 nahi likhna hai. Only aapko 1 likhna hai. Now, fifth number ka. अभी हम ओके सो 5, 6, 7, 8 ये जो है वो मैं आपको होमवर्क में दे रही हूँ. 5, 6, 7, 8 एंड इन नेक्स्ट पीरियड 9, 10, 11, 12 वी विल सॉल्व इन अवर क्लास. ओके, हमारे नेक्स्ट पीरियड में हम हमारे क्लास में ये करेंगे. और मैंने होमवर्क में आपको 8 एग्जांपल दिए हैं. क्वेश्चन ए के जो है वो आपको टेक्स्ट बुक में करने हैं, क्वेश्चन बी के जो है वो आपको नोटबुक में सॉल्व करने हैं, उसके इमेजेस मुझे व्हाट्सएप पे सेंड करना है. ओके, आपके सबके समझ में आया होगा ये थर्ड नंबर का एग्जाम्पल, फोर्थ नंबर का एग्जाम्पल. ओके, बाय बाय, हैव अ नाइस डे एंड टेक केयर. बाहर निकलना नहीं है. ओके, Bye.